हे कोणतं वाण आहे काका? घरचंच गहू पेरली त्यामुळे हा वाण नाही सांगता येणार, पण घरचंच पेरलेलं आहे. पण मागच्या वेळेचा वाण येतो असेल. तर हा आपला किती म्हटले तुम्ही? हा एक एकर 10 गुंठे. आता हा गहू कमी जास्त होईल म्हणा. हा तर हा आपला 1 एकर 10 गुंठ्यातला गहू आहे. आणि आज आपलं ही थ्रेशरचं हार्वेस्टर, हा गव्हाचं हार्वेस्टर येणार आहे. आणि इथं बघा सर्व आता ते मशीन चालू आहे तिकडं, त्या साईडला तिकडं चालू आहे. आणि इकडं ट्रॅक्टर पण तयार आहे, फक्त आता वाट पाहू राहिले. आता सर्वजण आले ते. आणि आता हा गहू हार्वेस्टरने काढून घ्यायचा आहे, म्हणजे डायरेक्ट गहू त्या मशीनमधून बाहेर येणार. आता मागच्या वेळेचे व्हिडिओ तर आपण केलेलेच आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर मागच्या वर्षीचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये सर्व माहिती आहेच आहे. आता हे जे आहे मशीन ते मागच्या वेळेचं नव्हतं, हे वेगळं मशीन आहे, म्हणजे आहे तेच आहे फक्त दुसरे माणसं आहे. तर चला आता ते मशीन यायची वाट पाहूया. तर मशीन हे इकडं चालू आहे बघा, तिकडंच ते काम झाल्यानंतर आपलं हे इकडं गहूचं पूर्ण सोंगून होणार आहे, जे हार्वेस्टर मशीनमधूनच डायरेक्ट होणार आहे. आणि वडील चालले हे जे आहे ते हे आहे बाबळीचं झाड आहे हे. आणि हा हे बाबळीचं झाड बांधावरच आहे. ह्या बाबळीच्या झाडापासून तर आपली ती टाकी दिसते ना, त्या टाकीपर्यंत हे पूर्ण वावर आहे. आणि तिकडच्या साईडला काय केलेलं आहे, मका केलेला आहे ते दाखवलेलंच आहे मी तुम्हाला. आणि हे इकडं आपला गहू आहे. आणि आज सोंगायचं आहे इथं. तर आता हा परिपक्व झालेला आहे, हा पूर्ण परिपक्व. बाबळीच्या झाडावर सुगरणीचे खूप खोपे असतात बघा. आणि इथं खोपा पडलेला आहे, ते पूर्ण बंद आहे याच्यात खोपा, याच्यात पिल्लू पण नाही आहे. पूर्ण बंद आहे, बघूया आपण आता हा खोपा कसा आहे. जे नुकतंच तयार करत होते वाटतं हे खोपा, पूर्ण बंद याच्यात म्हणजे काय अर्थ कळायला नाही, कारण इथं तर त्याचं तोंड असतं खोप्याचं नेहमी. बहुतेक हे मादीला आवडलेलं नसावं म्हणणार. आणि हे तोडून टाकलेलं किंवा जास्त करून बाबीच्या झाडावर कोणाचा सहसा हात जात नाही अशा ठिकाणी हे करतात खोपे. ते आपलं बाबीचं झाड आहे, तुम्हाला दरवेळेस सांगत असते हे बाबीचं झाड बघा, इथून आपले इथपर्यंत घेऊन आले. आणि तिकडं चाललं आहे हार्वेस्टरचं मशीन, दुसऱ्यांचे गव्हाचं करायचं काम चालू आहे. आता त्याची वाट पाहते आपण. आता हा जो गहू आहे ते हा हाताने सोंगून घेतलेला आहे, हा काय आपला नाही आहे, हा जे आपल्या शेजारचं वावर आहे त्यांचा हा गहू आहे. आणि बघा ह्या कांड्याचा उपयोग आहे ना खूप होतो, म्हणजे आपण जे कुरड्या वगैरे वाळवून घालतो ना त्यासाठी ह्या कांड्याचा वापर होतो. आता हे आपण हार्वेस्टरमधून काढणार आहे, तर आता हे कांड्यासुद्धा याचा सुद्धा असा भुगाभुगा होऊन जाईल. तर या कांड्याचा जे कुरडाई वाळण्यासाठी ह्या कांड्याचा तेव्हाच उपयोग होईल जेव्हा हाताने सोंगलं जाईल. पण हार्वेस्टरमधून जर काढलं तर हे सर्व भुगा होऊन जाईल, फक्त हे जे आहे ते गहू येईल, याच्यातून गहू डायरेक्ट पडले जातील. यामध्ये काही काही हिरवं राहिलेलं आहे ते हा गहू. चला आता मी काय करते, हा थोडासा परिपक्व झालेला आहे आणि इकडचा वळलेला आहे, फक्त हे कडेकडेचे थोडेसे राहिले ते ना. मग मी काय करते, डायरेक्ट तव्यावर भाजून घेते हे, तर काढते मी हे. दान भाजला जाईन एवढा म्हणजे खंत राहणार नाही मला की आपण हुरडा भाजला नाही आणि खाल्ला नाही. तर मग तसं तिखट मीठ लावून नेते मी, याच्यातले बरेचसे जेवढ्या हाताने तोडता येईन मला तेवढं. आणि हे फक्त कडेकडेचंच राहिलेलं ते थोडंसं हिरवं हिरवं गार. तर मशीन लगेच येणार आहे. आता किती वेळ लागेल? अजून अर्धा तास लागणार आहे. कधी येईल काय माहिती आता हे मशीन. अर्धा तास म्हणताय पण मग तरी पण बराच उशीर झालाय. मग असेच म्हणे अर्धा एक तास आता आपल्याला येऊन जवळजवळ 2 तास झालेले असतील. अजून ते मशीन चालू आहे तिकडं. आपलं किती वेळात होईल मग हे आलं तर मशीन? तरी 1.5 तास लागेल. 1.5 तास हे किती आपलं 1.5 एकर आहे ना? काय असेल ते हिशोबाने ह्याचं ते मोजून घेतात. ते पण मोजून घेते मग टेपलावर मोजून घेतात. याच्यामध्ये बरेचसे झाले पण नाही बरं का? काही काही झाले नाही आहे.
ते पाणी असेल तिथं, त्यामुळे ते ओल राहील असेल, ते पाण्यामुळे राहील असेल ओल. ते काय झालेलं आहे मध्ये? मग मी म्हटलं पिशवी आणली असती, ते आपल्याला हुरडा खायला भेटला असतं ना. कोणता हुरडा? कुठं खा हे हिरवं हिरवं आहे ना काही? एवढं एकच आहे? एक नाही आहे, भरपूर आहे. घेऊन ये पिशवी, काढून ठेव ना ते बाजूला तिथं. एवढं निघाले हे काय काढून ठेव, कुठे तर ठेव काढून. हे काय झालं, असं बार पाजरत ना हे इथं ओलं ओलं दिसतंय तुम्हाला. आणि याच्यामुळं काय होत, काय झालंय, हे जे आहे ते हा गहू हिरवा हिरवा राहिलेला आहे. म्हणजे हा हुरड्या जोगी तरी आहेच, म्हणून आता आम्ही काढून घेऊ राहिलोय तो. कारण आता हे सर्व मशीन मध्ये जाणार आहे. तर हा हुरडा म्हणून आता एवढा चाललाय, आता कडेचा बरस तोडलेला आहे त्यांनी, आणि काकांनी पण बरस काढलेला आहे. एवढा ते शेंडे शेंडे कापता येत नाही ना, ते काहीतरी पाहिजे होतं, आपण काहीच आणलं नाही, पिशवी आणली नाही, काही माहिती नव्हतं. आणि हे इकडं काढून ठेवलंय त्यांनी, इथं काहीतरी पेरलेलं आहे बरं का काका त्यांनी. तर एवढं काकांनी सगळं काढलेलं आहे, आणि मी पण असा बरंच काढलेला आहे. तो फक्त हा कडे कडेनीच असं हिरवं हिरवं राहिलेलं आहे, बाकी काही नाही आहे. सगळीकडे आतमध्ये सर्व वाळलेलं आहे, ते फक्त कारण पाजरते बारो बारो. हा बाजू शकते, पण मग ते काढायचं कसं ते कळत नाही. ते नाशिकला मी ना जागोजागी पाहिले बरं का काका, डायरेक्ट हिरवे हिरवे होते विकायला, विकायलाच होते डायरेक्ट हिरवे हिरवे. म्हणजे त्यांनी भाजले वगैरे नव्हते, म्हणजे मग घरी जाऊन तो भाजून हुरडा वगैरे चटणी मिटणी लावून असं अशा पद्धतीचं होतं. हे अजून राहिले ना मध्ये मध्ये, हे मध्ये मध्ये पण आहे ना. जाऊन आल्यावर परत चालू होईल ते, मग मशीन अजून वेळ द्या ना, तिथे भूस काढायचे, देऊ काढायची. हा का, टाकू देशील तू, म्हणजे मोकळं झालं परत. बरं ठीक आहे, आता मी हे घेऊन चालले. येतो मी हे आणून टाकलं इथं, खिशात बरंच भरलं होतं. हे असं माहिती असतं ना, तर मी पिशवीच घेऊन गेली असती, तोडून तोडून भरलं. आणि काकांनी हे डायरेक्ट असं उकडून टाकलं होतं. घरी मी आत्ता जाऊन आले तर इकडं मशीन पण आलेलं आहेत. फायनली आपल्या इकडं हार्वेस्टर मशीन आलेलं आहे, आणि बघा तिकडं चालू आहे. मी इथपर्यंत हे इथपर्यंत झालं पण त्यांचं, आणि कापताना हा एवढा भाग फक्त कटला जाते, हे बाकीच्याचा काही वापर होणार नाही, म्हणजे उपयोग होतो. तर हे असे लेवल निजवलेले असं गेले ते, आणि तकडेचा भाग केलेला आहे, आणि सरळ ह्या पद्धतीने चाललंय, म्हणजे गोलाकार पद्धती चौकणी पद्धतीने हे गहू हार्वेस्टर मधून काढायचं काम चालू ह्या मशीनद्वारे. तुमचं मशीन आहे, तुम्ही कुठून आले? का के आप? का के? मोका. मोका का? मोका पंजाब में. बिहार में? पंजाब पंजाब. कहाँ पे होता है ये स्टेट कौन सा? मोका एरिया पंजाब में, पंजाब. आपको हिंदी नहीं आती? अच्छा, कौन सी भाषा है आपकी? पंजाबी. पंजाबी पंजाबी. अच्छा आप पंजाब. माझी त्यांना भाषा पण नाही राहिली हिंदी, पंजाब मधूनच बोलत होते ते. तर असं होत आहे, हे चाललंय हे मशीननी काम चाललंय, आणि आपल्याला त्यांच्याशी बातचीत करायची, पण ती काय होऊ शकणार नाही. बहुतेक यांना येते का नाही काय माहिती. त्यांना बोलता येईना ते म्हणे पंजाबी का काय. हे एवढं आपलं झालंय हे हार्वेस्टर नी करून.
आणि हे सगळे जे नंबर लागलेले आहे ते म्हणजे आमचं मशीन झाल्यानंतर यांना पण घेऊन जायचंय मशीन, त्याच्यामुळे सगळे उभे राहिलेले ते. तर याच्यावर गाणी चाललेली आहे, ते त्यांचे गाणी गात गाणे ऐकून ऐकून काम चाललेलं आहे त्यांचं. टाकायचा आहे आणि गहू डायरेक्ट त्या याच्यात ट्रॅक्टरमध्ये. आपला हार्वेस्टरने एवढा सोंगून झालेला आहे, याच्यावर जो भुसा आहे तो भुसा याच्यावर जनावरांना उपयोग येतो, त्यासाठी याच्यात टाकायचा. आणि हे बाकीच्या याच्यामध्ये मेंढ्या चरून द्यायच्या असतील, जनावरं चरले तर चरतील, नाही तर मेंढ्या चरले जातील. हे बाकीच्या अर्ध्या कांड्यावर चालू एकाच मशीनमध्ये सर्व होत आहे. भुसा बाजूला होत आहे आणि गहू डायरेक्ट तयार होतोय, जे आपल्याला जे गव्हाचं थ्रेशर मशीन आहे त्याच्यामध्ये टाकायची काही गरज नाही आहे. जे सोंगून हातारी सोंगून करायची नाही, डायरेक्ट सोंगणी होते याच्यात. आणि ज्या डायरेक्ट याच्यामध्ये गहू, जे डायरेक्ट गहूच तयार होते. तर या संदर्भातल्या ह्या मशीनची माहिती मी तुम्हाला मागच्या वेळी सगळी दिलेली आहे. ते तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ जरूर पहा. मी कम्युनिटी पोस्टमध्ये तो व्हिडिओ शेअर करते तुम्हाला, तुमच्यासाठी. आणि तुम्हाला या मशीनचे म्हणजे पूर्ण माहिती हवी असेल तर असंच मशीन असतं, ते फरक काही नाही. हे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं मशीन आलेलं आहे. काय करायला सांगितलंय काका, किती घेणार आहे? साडेपाच काय भाव झाले ना एक एकरला? हां, साडेपाच हजार रुपये एकर. एकर मग आपले हे दीड एकर आहे ना, मोजून घेतील. मोजून मोजून घेते आणि ते मोजणार कसे? टेप नाही, टेप लावून मोजणार. हा का, मोबाईलच्या मॅपनी? मोबाईलचा मॅप आहे त्यांच्याकडे. हा का, त्यांचे सगळं सगळं त्यांना सगळं माहिती आहे लोकांना कसं करायचं ते. तुमचे पण गहू आहे का? हा, तुम्ही किती केला? एक एकर का? आता याच्यानंतर तुमचा नंबर का? हा का, मग आता हे मशीन धुडायर घेऊन जाणार का? आणि ते बाकीचे पण नेणार. हा का, तर असं आहे. बरेच जणांचे हे नंबर लागलेले कारण मशीन हे आज आलेले येणार असेल ना मशीन. काय म्हणजे रोज येतं का, काम संपलं का लिहिलं ते बरोबर. हा का, म्हणून आज आहे ना खूप गर्दी झालेली आहे आणि बरेच नंबर लागलेले, एक दोन तीन चार पाच पाच जणांचे. आणि आपला नंबर हा जवळजवळ 3 वाजता लागलेला आहे. तर 3 वाजता हे मशीन आलेलं आहे आपल्या इथं. सारे सकाळपासून एकदा मशीन आलं का म्हणजे मग, नाहीतर एकदा गेलं का मग खूप हाल होतात ते. आणि हा मागा आहे, याच्यामध्ये भुसा आहे. तर हे जे उडत आहे त्याच्यावरून समजत आहे. क्षेत्र एवढं आहे तुला सांगतो, आम्ही एकच माणसं आहे, आम्ही सगळे खाल करायचे, एवढं सुद्धा खाल करायचे आणि एवढे करून खाल करायचे. वाढव म्हणते पैसे, साडेपाच म्हणत होते ना. ज्या वेळेस मशीन आलं होतं त्यावेळेस 5,500 एक एकर असं ऐकलं होतं मी, पण त्यांनी 6,000 सांगितलं. जसे जसे लोक वाढायला लागले तसे तसे त्याच भावावर ते अडून होते. आम्ही 6,000 घेणार म्हणून चालू होते. अरे आमचं घरी येऊ बरोबर, कांद्याला आम्ही
चला आता त्यांचा तो वाद चालूच आहे. आता काय ठरेल ते ठरेल. आता आपला गहू पहा हा बराचसा झालेला आहे. कसं आहे ते दोघांनाही परवडलं पाहिजे, म्हणजे अर्थात शेतकऱ्यांनाही परवडलं पाहिजे ना, आणि ते हार्वेस्टर मालकालाही परवडलं पाहिजे. मस्त असा भुसा झालेला आहे बघा गव्हाचा, एकदम बारीक छान पैकी जनावरांसाठी. हा नाही आता हा गहू आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा याच्यामध्ये त्याच्यासाठी हा ट्रॅक्टर आलेला आहे. इथं धान्याची रास रास अशी पडत आहे. हे सोनं आहे खरंच, अगदी पिवळं पिवळं असा हा गहू. किती सुंदर आणि किती छान पडत आहे एकदम असा पूर्ण ट्रॅक्टरमध्ये. मोटरीमधून कसं पाणी पडावं तसं ह्या नळकड्यामधून किती भारी गहू आले ते खाली. आता तेवढ्या प्लॉट जो आपण हे काढलेला आहे हार्वेस्टरमधून तो एवढा झालेला आहे, एवढा निघालेला आहे. आता पुन्हा तो हार्वेस्टरने गहू सोंगायचं चाललेलं आहे. सोंगून डायरेक्ट गहू तयार करायचं का चालू आहे. तिकडं जो भुसा पडलेला आहे तिकडं गहू झालेला आहे आणि याच्यातच हे गहू डायरेक्ट सोंगून. चला मग काय आता सात ठीक सांग. तुम्ही इथलेच ना? नाही मॅडम, मी ते त्याला जे आहे ना जीपीएस बसवलेलं आहे, त्याला महिंद्रा कंपनी जीपीएस बसवलंय. म्हणजे वावरचं जे मेजरमेंटचं काम करतात. हो का? आता ते जे मोजणी तुमचं आता क्षेत्र तुम्हाला ऍक्च्युअली दिसून जाईल. मी तुम्हाला विचारलं किती आहे, मी पहिलं तिकडलं ते क्षेत्राचं दाखवलं त्याला, पण त्याचं ते काय अगोदर काही काढलेलं होतं, नंतर काही काढलं त्याच्यामुळे ते त्याला ऍक्च्युअली अंदाज येईना त्याचा. आता हे क्षेत्र पूर्ण नवीन आहे त्याच्यामुळे त्याच्यात ऍक्च्युअली पूर्ण अंदाज बरोबर कळेल किती क्षेत्र. हा जेपीएसनी जीपीएस मग मला याच्यात दाखवा ना कशामध्ये हे याच्यामध्ये. हा नाही नाही हा तुम्ही करताय ते हेच ना ते आपण त्या फोन मध्ये बघू ना. हा तेच कसं असतं नॉलेज मिळेल सगळ्यांना असं. याचं जीपीएस असतं का? जीपीएस तुम्ही स्वतः विकता का काय? नाही नाही कंपनीचं मॅडम ते. हो का? आणि त्याच्यामध्ये हे मोजायची सगळी मोजणी. हा ते आता बसवल्यानंतर ते पूर्ण तुम्हाला लँड मेजरमेंट तुमचं इंजिन चालू आहे बंद आहे पूर्ण दाखव. लांबी रुंदी सगळं फक्त हे गव्हाच्या बाबतीत उपयोग आहे का? हे हार्वेस्टरला चालतं आणि ट्रॅक्टरला पण चालतं. ज्यावेळेस आपण नांगरणी करतो, ज्यावेळेस आपण ट्रॅक्टरला नांगरणी रोट्या मारणार त्यावेळेस ते ऍक्च्युअली क्षेत्र दाखवतो. अच्छा, गुंठेवारी मध्ये एकर मध्ये हेक्टर मध्ये. काय किंमत आहे त्याची? त्याची ते तसं 4G जे बसतं ते त्याची 8,500 रुपये आणि जे 2G आहे त्याची 5,500. हा हा हा, ऐकलं होतं बरं का महिंद्राचं असं. त्यांनी म्हणजे त्यांचं स्वतःचं ट्रॅक्टर जर असलं ना महिंद्राचं ते स्वतःला जीपीएस लावून वगैरे देतात असं. म्हणजे याच्यामुळे फायदा आहे की आपल्याला याच्यामुळे असं आहे का जो ट्रॅक्टर चालक मालक आहे समजा त्याचं कसं आहे क्षेत्र बरोबर सांगत नाही लोक ऍक्च्युअली क्षेत्र काढतय त्याच्यामध्ये. तुमचं जसं आता याचा मशीन मालकाचा दररोजचा फायदा होतो 15-20,000 हा फायदा याच्यामध्ये. छान आहे. मग आता ऍक्च्युअली आपण ते कसं मोजलं जाते ते आपल्याला दाखवते. दाखवतो मी तुम्हाला आता. ते आता ऍक्च्युअली म्हणजे ते फोन मध्ये इन्स्टॉलेशन केलं जातं त्याच्यानंतर आपल्याला ते सगळं फोन मध्ये दिसतं. असं काही नाही का बाबा तिथं मशीन लावलं म्हणजे ते कुठेही पाहू शकतो आपण. इन्स्टॉलेशन झाल्यानंतर फोन मध्ये घरी सुद्धा आपण आता तो आपला जो कांडेकर आहे याचा जो मालक आहे तिकडे गावाकडे तिथं पोहर आला तो. हो का? क्षेत्र किती तयार झालं आता यांची यांना इन्स्टॉलेशन करून दिलं हे बी फोन मध्ये पाहत आहे.
हे फोन मध्ये पाहून सांगू शकते क्षेत्र किती. अच्छा अच्छा. त्यांना काही तिथं मशीन जवळ जायची गरज नाही, काही नाही, कुठेही असू द्या. की जर मुंबई जरी असले तिथे क्षेत्र पाहू शकते. आज दिवसभरात किती काम झालं काय झालं. हे कसं असतं म्हणे तुम्ही तेवढं काम दाखवतय त्या प्लॉट मध्ये. आता आपला प्लॉट इथे चालू आहे. प्लॉट तयार करते डायरेक्ट म्हणजे हे गुगल गुगल वरून. गुगल मॅप आहे. गुगल मॅप त्याच्यावर गुगल मॅप वरून करते. आता हे काय दाखवलंय असं. हे ते लोड होऊ राहिलं. अच्छा. तर हे असं मशीन असतं जी याला काय म्हणता GPS. GPS GPSचं मशीन असतं आणि खरंच चांगलं आहे. हे तुम्हाला विचारायची गरज नाही पण. हां म्हणजे इतरांना विचारायची गरज नाही पडत किती प्लॉट तुमचा, किती प्लॉट आहे किंवा किती जमीन आहे, करेन किती काम आहे. हे डायरेक्ट याने मोजलं जातं. क्षेत्रफळ इंजिन चालू हे माहिती होतं का मला. ही फक्त महिंद्रा कंपनीची सुविधा आहे बरं का, बाकीचं नसेल मला वाटतं. हां मेजरमेंटचं काम कोणतीच दुसरं नाही म्हणजे जसं क्षेत्र मोजणीचं जे कंपनी फक्त महिंद्रा कंपनी. याचा फायदा असा आहे ड्रायव्हरच्याकडे जरी आपण ठेवला. ड्रायव्हरच्या कोणाच्याही भरोशावर तुम्ही ट्रॅक्टर देऊ शकते आणि चालू शकते, धंदा करू शकते. ड्रायव्हरची काही म्हणजे याला बोलण्याची गरज नाही. तसं हे GPS चं तुम्हाला कळालेलं असेल. मी आता तुम्हाला दाखवलं यांच्याकडे मशीन असतं. मला सगळं क्षेत्र कळवलं. केवढ्याचं मशीन म्हटलं तुम्ही? साडेआठ हजार. साडेआठ हजाराचं आहे बघा. आणि यांच्या आज तुम्हाला ब्लॉग मधून कळालेलं असेल. आणि तुम्हाला असं जर मशीन बसवायचं असेल महिंद्रा कंपनीचं जर तुमचं ट्रॅक्टर असेल तर तुम्ही असं मशीन बसवू शकतात. आता इतकं दाखवलं. हे एवढं एवढासा भाग राहिलेला आहे आणि झालं आहे आपलं हे गहू सगळं हार्वेस्टर म्हणून काढून झालेलं आहे. फक्त जेवढं दिसत आहे तुम्हाला हे पहा इतकाच एवढाच राहिलेला आहे. हे मशीन आपलं सगळं झालेलं आहे गहू काढून. आणि बघा याच्यातला जो आहे भुसा गहू आता याच्यातून पडणार आहे. ते मागच्या वेळेस भरपूर झाला होता ना. एवढाच झाला का मागच्या वेळेस? एवढाच झाला. तर असे त्याच्यामधला जे आहे ते तो भुसा आता याच काढला जाईन. तो या पद्धतीने काढला जातोय. तो भुसा इतका झालेला आहे. पापडीवाणी दिसतंय एकदम सोनपापडी सारखं दिसू राहिलाय तो भुसा. ते क्षेत्र पाहू ना किती बघा ना मोजा ना. चला आता यांचा पण गहू आता अजून सांगून घ्यायचा हार्वेस्टर मधून. तर हे सगळे आलेले एक एक जी नंबर हाताने मोजायचं काम चालू आहे. पटनी असं काय तुमचा अंदाज काय किती? एक सव्वा एकर. एकर सव्वा एकर. हे सात आणि हे साडेतीन एकर आहे सगळं. तिकडं गहू राहिला काका हे की नाही पा तिकडं कोपऱ्यामध्ये राहिलं तिथं. आपलं लक्ष नाही गेलं कडाला चालत नाही त्यांना काढलं. तर हा मस्त भुसा निघाला याचा ना. कांडे कांडे राहिले आता याचं काय करायचं? जाऊन टाकायचं. मेंढ्याला नाही द्यायचं आणि मग आता जाळल्यानंतर नुकसान होते ना वावरातची. मेंढ्या नाही खात का? मेंढ्या. अच्छा अच्छा.
चला आता आपला ट्रॅक्टर मधला गहू आता इथे येणार आहे, त्याच्यामुळे हा कागद अंथरून ठेवलेला आहे ते, आणि याच्यावर गहू आता ओतायचा आहे कारण याला वाळवायचं पण आहे ते, आणि ट्रॅक्टरने हा गहू आलेला आहे. बस असं जर फक्त असं खाली येऊ नये आपला गहू हा बघा एवढा झालेला आहे. आणि हे गहू होणं किंवा उत्पादन कमी जास्त होणं हे सर्व वातावरणावर अवलंबून असतं, म्हणजे ह्या वातावरणाशी मिळतं जुळतं धान्यांनी घेऊन एवढा आपल्याला गहू पदरी पाडलेला आहे, आपल्या पदरी दिलेला आहे. तर याची ॲक्च्युली मोजणी होणार आहे ते, आणि आपल्याला कळेल नक्की किती हा आपला गहू झालेला आहे ज्या वेळेस तो गोण्यांमध्ये मोजला जाईल किंवा वजन काट्याने मोजला जाईल. तर लवकरच आपण हे मोजमाप पण करणार आहोत. चला भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये.